बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. कोकणातील तुळस येथील प्रसिद्ध जैतीर उत्सवाची कवळास या कार्यक्रमानं सांगता झाली. जैतीर उत्सवाच्या पहिल्या दिवशी आणि कवळसाला शेतकऱ्यांना उपयुक्त अशा वस्तूंची बाजारपेठ भरते. गेली अनेक वर्ष कोल्हापूर येथून हे व्यापारी या उत्सवाला घोंगड्या घेऊन येतात. आधुनिकतेचा स्वीकार, प्लास्टिकचा वापर आणि कमी होत चाललेली शेती याचा थेट परिणाम या व्यवसायावर झालाय. पाहुयात कोल्हापूरच्या विक्रेत्यानं मांडलेली ही व्यथा. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला येथील या तुळसगावचं जे ग्रामदैवत आहे श्रीदेव जैतीर, या श्रीदेव जैतीरच्या उत्सवाला सुरुवात झाली आणि आज कवळास उत्सवाने त्याची सांगता होते. या जैतीर उत्सवामध्ये व कवळास या दोन दिवशी म्हणजे जैतीर उत्सवाच्या पहिल्या दिवशी व आज कवळासच्या शेवटच्या दिवशी या दोन्ही दिवसामध्ये जे भाविक असतात, या ठिकाणी जे नागरिक असतात, चाकरमानी असतात, यांची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला या दोन दिवशी या ठिकाणी पाहायला मिळते. जरी 11 दिवस हा उत्सव असला तरी या सुरुवातीला व शेवटच्या दिवशी या दोन दिवशी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. व दशक्रोशीतील म्हणा किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील म्हणा नागरिक जे आहेत ते या उत्सवामध्ये आपली उपस्थिती या ठिकाणी दर्शवतात. आणि या उत्सवाची एक खासियत म्हणजे या उत्सवामध्ये ज्या कांबळी हा जो प्रकार आहे त्या कांबळीचा बाजार एका मंदिरामध्ये या ठिकाणी भरतो. कोल्हापूर येथून हे जे व्यापारी आहेत, कांबळीचे व्यापारी, ते या ठिकाणी या दोन्ही दिवस उत्सवामध्ये घेऊन येतात आणि विविध प्रकारच्या कांबळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. या उत्सवाची अगोदर एक खासियत होती, ती म्हणजे या उत्सवामध्ये शेतीला जी लागणारी अवजारे आहेत, म्हणजे नांगर असेल, म्हणजे शेतीसाठी लागणारी जी अवजारे आहेत त्यांचे वस्तू या ठिकाणी पूर्वी मिळायच्या. मात्र आता यांत्रिकीकरण झाल्यामुळे या ठिकाणी जी शेतीसाठी अवजारं असतात ती आता बऱ्याच प्रमाणात कमी झालेली आहेत. या उत्सवामध्ये ती अवजारं दिसत नाहीत. म्हणजे नांगरासाठी लागणारी लाकडी अवजारं असतील, ही या उत्सवामध्ये यायची. लोखंडी नांगर असेल या उत्सवामध्ये यायचा. मात्र आता हा या ठिकाणी कुठे पाहायला मिळत नाहीत. मात्र आता या ठिकाणी पाहायला मिळतात ते म्हणजे फक्त ह्या कांबळी आहेत, त्याचा जो एक बाजार आपल्याला पाहायला मिळतो. आपण माझ्या मागेसुद्धा बघू शकतात विविध प्रकारच्या कांबळी आहेत. म्हणजे आपण घोंगडीसुद्धा याला म्हणू शकतो, घोंगडी आहे असा याचा बाजार या ठिकाणी आहे. आणि जे स्थानिक नागरिक आहेत किंवा जे शेतकरी जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी याची खरेदी करतात. आणि पुढे आता पावसाळा येत असल्यामुळे या ठिकाणी याची बऱ्या प्रकारे खरेदीसुद्धा शेतकऱ्यांकडून केली जाते. कारण जैतीर उत्सव म्हटला की जी पावसाची चाहूल असते ती या उत्सवाला येते. म्हणजे या उत्सवानंतर पाऊस या ठिकाणी सुरू होतो आणि यात बरीचशी ही घोंगडी किंवा कांबळी याचं खरेदीसुद्धा होते. यापूर्वीच्या काही शेतीची अवजारं व्हायची, मात्र आता ती शेतीची अवजारं मिळत नाहीत. आपल्यासोबत या ठिकाणचे व्यापारीसुद्धा आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत कशा प्रकारे काय याची किंमत आहे ती आपण जाणून घेणार आहोत. आपण या ठिकाणी हा कांबळींचा जो बाजार भरलेला आहे तो कुठून आलात तुम्ही, हे घेऊन काय सांगाल? आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून आलो आहे. पेठ वडगाव गाव आमच्या 2 पिढ्या झाल्या आम्ही कांबळी घेऊन येतो. पूर्वीसारखा प्रतिसाद कांबळ्याला मिळत नाही आणि शेतीचं कांबळं खपतच नाही आता. म्हणजे त्याची हजाराच्या पटीत किंमत असल्यामुळं कोण ते घ्यायला बघत नाही. म्हणजे 500, 600, 700 वाली कांबळी घेतात लोक, मशीनवर तयार केलेली आहे ती. 500-600 वाली ही जी कांबळी आहे ती कशासाठी जास्त वापरतात? घरी वापरायला वगैरे. पण पावसाळा ते जड होतं, डोक्यावर ओझं होतं त्याचं. आणि पावसाळी ओरिजिनल जी आहे ते 1000, 1200, 1500 रेट आहे त्याची. एवढं पैसे कोण घेऊन शेतीच करत नाहीत लोक, त्यामुळे कोण घ्यायचा विषयच नाही. आणि आता यांत्रिकीकरण झाल्यामुळे थोडंसं हो त्याचं कमी प्रमाणात दिसतं. किती वर्ष तुम्ही या ठिकाणी या गावात येतात या उत्सवाला? मी तर 40 वर्ष झाले होते. आमचे वडील कधी येत होते मला माहिती नाही. वडिलांपासून या ठिकाणी यायचे. आणि त्यावेळी कसा साधारण प्रतिसाद होता, म्हणजे 10 वर्षापूर्वी वगैरे? हो, 10 वर्षापूर्वी पण चांगलं होतं. पावसाळी कांबळी आम्ही 100-125 कांबळी खपवायची. आता 2 खपलेत, फक्त 2 यात्रेत, कवळास आणि जैतीर दोन्ही मिळून 2 कांबळी विकलेत. ओरिजिनल 2च कांबळी गेल्यात. आणि डुप्लिकेट 50-60 विकलेत. ते 500, 400, 300, 600, 700 हाती बनवले जातात त्याला कमी प्रतिसाद आहे. त्याला कमी प्रसिद्ध आहे. कोण देत नाही, एवढी किंमत देत नाही कोण. आणि बाकीच्या मशनीवर आहेत त्यांना खपलं. हो. मग
याचं कारण काय तुम्ही सांगू शकतात का, म्हणजे कशाला? म्हणजे लोक शेती करायला सोडलीत ना, आणि महाग आहे, त्याला पर्याय प्लॅस्टिक आलेला आहे. प्लॅस्टिक घेऊन शेती करतात लोक, त्यामुळं कमी झालं. साधारण या ठिकाणी कोल्हापूरवरून तुम्ही किती व्यापारी आलाय तिकडे? तर आता आम्ही 8 जण आहे बघा, 8 लोक आहे आम्ही. एक गाडी करून येतो आम्ही सगळे मिळून. हां, प्रत्येकाची वेगवेगळी कामळे आहेत. एक गाडी करून आम्ही एकत्र येतो. म्हणजे एकंदरीत मागच्या काही वर्षांचं इथलं मंदिरवाले पण साथ देतात ना, आमच्याकडे पैसे कमी घेतात, एकदम अगदी अल्प पैसे घेतात. त्यामुळं आम्ही पण परंपरा सोडलेली नाही. आमचं दोन्ही यात्रेचे फक्त 1000 रुपये घेतात ते दोन सगळ्यांचे मिळून. हां, सगळ्याची आम्ही वर्गणी काढून त्यांना 1000 रुपये देतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला व्यापार सुद्धा करायला सहकार्य होतं. रामेश्वर मंदिर म्हणजे प्रसिद्ध आहे कांबळ्यासाठी यात्रेला. ते यात्रा कमिटीवाले पण पैसे आमच्याकडे आम्हीच देतो तिथे नेऊन. आता साधारण काय किमती आहेत एका कांबळींच्या? एका 500 पासून पुढे आहे, 500, 600, आणि सगळ्यात जास्त जे पावसात वापरतात ते? 1500. आपलं नाव कसं? चंद्रकांत कृष्णा सनगर, पेटवडगाव, कोल्हापूर जिल्हा. अगदी 500 पासून या कांबळींच्या किमती सुरू आहेत. आणि तसं त्यांनी म्हटलं की जी ओरिजिनल कांबळी आहे त्याला संत प्रतिसाद या ठिकाणी मिळतो, आणि जी म्हणजे या ठिकाणी मशनीपासून बनवली जातात त्याला नागरिकांची जास्त प्रमाणात या ठिकाणी खप होतो. मात्र एकंदरीत जर बघितलं तर या ठिकाणी पूर्वीच्या काळी जो प्रतिसाद होता तो आता मिळत नाही आहे, कारण त्यांच्या सांगण्यानुसार सुद्धा शेती जी आहे ती सध्या कमी झालेली आहे किंवा यांत्रिकीकरण शेतीत वाढलेलं आहे, त्याच्यामुळे हा संत प्रतिसाद मिळतो आहे. मात्र अजूनही जैतीर आणि कवळास उत्सवाला या ठिकाणी कांबळ्यांचा बाजार भरण्याची ही जी परंपरा आहे ती अजूनही सुरू आहे. या ठिकाणचे स्थानिक जे गावकर मंडळी आहेत किंवा स्थानिक देवस्थान कमिटी आहेत ते सुद्धा या व्यापाऱ्यांना चांगल्या प्रकारे साथ देतात. अल्प त्यांच्याकडून काही याचं या ठिकाणी जी फी असते ती घेतली जाते. मी आता आहे रामेश्वर मंदिर या ठिकाणी आहे, तुळस जैतीर मंदिरच्या बाजूला जे मंदिर आहे या मंदिरात संपूर्ण हा कांबळी जे आहे त्याचा हा बाजार भरतो, आणि या ठिकाणी आपल्याला खरेदीसुद्धा करायला मिळतात. कॅमेरा जर्नलिस्ट साहिल देवावकर सहित दीपेश परब, वेंगुर्ला.